आज आपण राजगिऱ्याची वडीची रेसिपी पाहणार आहोत, पण थोडीशी ही वेगळ्या पद्धतीची आपण बघणार आहोत। तर येथे पाहू शकता तुम्ही वड्या खूप सगळ्या आपल्या खूप कमी वेळामध्ये तयार झालेल्या आहेत आणि अतिशय मौसूद अशी ही वडी तयार झालेली आहे। यामध्ये आपण एक सिक्रेट साहित्य टाकलेले आहे। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। या वडीची रेसिपी करण्यासाठी आपल्याला राजगिरा लागणार आहे आणि राजगिऱ्याच्या आपल्याला लाह्या फोडून घ्यायच्या आहेत। तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये बारीक गॅसवर थोडे थोडे राजगिरा घालून आपण त्याच्या लाह्या बनवून घेऊयात। त्यासाठी एक जाडसर असा नॅपकिन घ्यायचा आणि असं हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ह्या लाह्या पटपट फुटतात आणि उडतही नाही। तर कढईच्या ऐवजी आपण पातेल्याचा वापर केलेला आहे, कारण पातेल्यामध्ये लाह्या पटकन उडत नाहीत, कढईमध्ये त्या बाहेर उडून येऊ शकतात, त्यामुळे आपण पातेल्याचा वापर केलेला आहे। तर अशा पद्धतीने आपण सर्व लाह्या फोडून घ्यायच्या आहेत। येथे पाहू शकता तुम्ही आणि आवाजही येत असेल तुम्हाला। अशा पद्धतीने लाह्या आपल्याला सर्व फोडून घ्यायच्या आहेत। अशा रीतीने सर्व राजगिऱ्याच्या लाह्या आपण बनवून घेऊयात। पण बऱ्याच वेळेस काय होतं, काही राजगिऱ्याच्या बिया तशाच राहतात आणि त्या फुटत नाही, त्याच्या लाह्या बनत नाही। त्यासाठीही एक टिप पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। येथे आता आपण ह्या राजगिऱ्याच्या लाह्या काढून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने सर्व लाह्या आपण करून घेतलेल्या आहेत, पण यामध्ये काही राजगिरा तसेच राहिलेले आहेत, ते फुटलेले नाहीत। त्यासाठी अशा पद्धतीने आपण ताटामध्ये थोडंसं घोळून घ्यायचं आणि ह्या वरच्या लाह्या झालेल्या आहेत त्या आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि उरलेल्या लाह्यांचं तुम्ही बारीक पीठ करून धपाट्यामध्ये पराठ्यामध्येही वापरू शकता। तर अशा पद्धतीने सर्व लाह्या आपण घोळून घेऊयात आणि त्यानंतर आपण वडीची रेसिपी बघणार आहोत। रेसिपी सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी अवश्य करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लवकर मिळतील। आता येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे राजगिरा थोडेसे ओबडधोबड असं फिरवून घेतलेलं आहे। ते पाहू शकता तुम्ही। 2 ते 3 पोह्याचे चमचे भरून एका पातेल्यामध्ये आपण खवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला बारीक गॅसवर असा परतून घ्यायचा आहे। खव्याला जेव्हा तूप सुटेल त्यावेळेस आपल्याला हा खवा काढून घ्यायचा आहे। खव्याला तूप सुटलं की लगेचच आपल्याला हा खवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि इथे आपण एक वाटी भरून साखर घेतलेली आहे। साखर तुम्ही आवडीनुसार थोडी कमी जास्तही करू शकता। राजगिरा जेवढा असेल त्यापेक्षा थोडी साखर आपण कमी घेतलेली आहे आणि त्यामध्ये साखर बुडेल इतपत आपण पाणी घातलेलं आहे आणि बारीक गॅसवर हा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे। थोड्या वेळातच पाक घट्ट व्हायला लागतो। अशा पद्धतीने आपण चेक करून घेऊयात। अशी तार आली की समजायचं पाक आपला तयार झाला आहे आणि बारीक करून घेतलेला राजगिरा आपण यामध्ये घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं। थोडीशी विलायचीही तुम्ही यामध्ये आवडत असेल तर टाकू शकता फ्लेवरसाठी। आता मी येथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि जो आपण खवा भाजून घेतला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे। खव्यामुळे ही वडी अतिशय मऊसूद होते। आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। त्यानंतर आता आपण बर्फी सेट करण्याची तयारी करूया। त्यासाठी मी येथे बटर पेपर घेतला आहे आणि त्याला आपण असं तूप लावून घेऊया। लाटण्यालाही थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे बर्फी आपल्याला छान लाटता येईल। आता आपण अशी बर्फी लाटून घेऊया। तर येथे स्क्वेअर शेप देऊन घ्यायचा आणि थोडेसे बदामही आपण त्यावर गार्निशिंगसाठी टाकूया। तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीचे टाकू शकता। त्यानंतर आपण थोडीशी थंड झाली की लगेचच त्याचे आपण पीसेस करून घ्यायचे आहेत। चौकोनी किंवा शंकरपाळ्यासारखीही तुम्ही करू शकता। अशा रीतीने अतिशय झटपट आपली राजगिऱ्याची ही बर्फी तयार झालेली आहे। साईडचे कॉर्नर्स थोडेसे मी कट करून घेते, त्यामुळे दिसायलाही ही बर्फी छान दिसेल स्क्वेअर शेपमध्ये। तर अतिशय झटपट आपली ही बर्फी तयार झालेली आहे। थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे। तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।